ऍक्च्युली 3 दिवसापासून तयार होत, पण हे गणपतीमुळं थोडस पुढे मागं होत, कधी आता लावायचं का उद्या लावायचं आहे म्हणून गेलं. काल पण त्याने आयडिया ठेवलं नाही, म्हणजे ते पूर्ण मुखाशी एक्सपायर नारोजी, पण त्यांनी ते आयडिया घेऊन टाकली. आणि मला मग पावणे वाजता सांगितलं की ती घेतली हा, तर ते पुन्हा अजून 11:30 जाईल. लाईट लाईट हे लाईटचं बटन आहे. हे इथे लाईट लावलं. हॅलो सर, नमस्कार. नमस्कार, ते फोन संदर्भात काय आहे तालुक्यातले का प्रॉपर आज पडशे जाते. त्यांची काय नाव मिळते फोटो वगैरे आहेत पाणी वगैरे पाणी वगैरे केलं तुम्ही असं काय फोटो वगैरे आहेत का शिवतो का तो दुसरा आहे. अच्छा, 8:30 न्यूज बघितलीच नाही. काय झालं, हे गणपती मग थोडस पुढे गेलं, 2-3 दिवस लोकांनीच आम्हाला फोन केले, आम्हीच बघितलं नव्हतं. सांगलीला पण ते म्हणतात थोडस ते सगळंच एकसारखं घेऊन चालत नाही ना, थोडं वेगळं घ्यायला लागतं. सुमित सुरेश शिरळे, राहणार विश्रामबाग सांगली. आमची कोरोगेटेड बॉक्सची फॅक्टरी आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये कार्डबोर्ड बनवले जातात. ते त्या कार्डबोर्डपासून ही बोर्ड बनवली आहे मी. सगळी बोर्ड कार्डबोर्डची आहे आणि यात लाईटी पण बसवले आहेत मी. एका बटनावर 20 लाईटी सुरू होतात आणि बनवताना अडचणी आल्या की कार्डबोर्ड असल्यामुळं उशीर लागायचा वाळायला, त्याला ग्लू वाळायला उशीर लागायचा, त्यामुळे खूप उशीर धरून बसायला लागायचं. आणि काही काही पार्ट्स आहेत ते चांगले दिसण्यासाठी 7-8 वेळा ट्राय केले मी सगळे, मग ते फायनल झाले. आणि बनवण्याचा उद्देश आहे की लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊन सुरू झालं आणि कॉलेजेस स्कूल्स ते सगळे बंद होते, त्यामुळं घरात TV किंवा असंच टाइमपास करण्यापेक्षा मला वाटलं की मी एक वेगळं काहीतर करून ही बोट बनवली. ही बोट पायरट्स ऑफ कॅरेबियन मूवी मधून आहे, त्यात एक बोट आहे ब्लॅक पर्ल नावाची, त्यावर मला ही आयडिया आली बोट बनवण्याची.